subscribe to Awaaz today. Click on the bell icon for latest national and international buzzing news. राज्यात 30 एप्रिल पर्यंत कडक लॉकडाऊनच्या काळात गोरगरीब गरजू कष्टकरी कामगार हातावर पोट असणारे नागरिक यांच्या खाण्यापिण्याचे हाल होऊ नयेत याकरिता मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने प्रत्येक ठिकाणी 300 मोफत शिवभोजन थाळी देण्यात येत आहेत. सध्याची गंभीर परिस्थिती पाहता तुर्भे सेक्टर 19 मसाला मार्केट येथे शासनातर्फे मोफत 300 शिवभोजन थाळी व नवी मुंबई शिवसेनेतर्फे अतिरिक्त 200 मोफत शिवभोजन थाळी देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पालकमंत्री एकनाथ शिंदे खासदार राजन विचारे यांच्या मार्गदर्शनाखाली तर शिवसेना उपनेते तथा पर्यावरण समाघात प्राधिकरण समिती अध्यक्ष तथा झोपडपट्टी सुधार मंडळ मुंबई म्हाडा सभापती विजय नहाटा यांच्या विशेष सहकार्याने शिवसेना शहर प्रमुख विजय माने हा उपक्रम राबवित आहेत. या शिवभोजन थाळीच्या वितरण कार्यक्रमावेळी शहर प्रमुख विजय माने, उपजिल्हा प्रमुख दिलीप घोडेकर, पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. 30 एप्रिल पर्यंत या अतिरिक्त 200 मोफत थाळ्यांचं वाटप करण्यात येणार आहे. यावेळी उपस्थित विजय माने, दिलीप घोडेकर व नागरिकांनी प्रतिक्रिया दिल्या. गेली एक वर्षापासून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडीच्या वतीने शिवभोजन थाळीचं आयोजन केलं होतं. पण गेल्या 2-3 दिवसापूर्वी आम्ही या शिवभोजन केंद्रावर, थाळीच्या केंद्रावर आलो. या ठिकाणी परिस्थिती बघितली. आज वाशी मार्केट या ठिकाणी महाराष्ट्रात नवी मुंबई, ठाणे जिल्ह्यातून, मुंबईतून लोक येत असतात आणि इथली परिस्थिती खूप वाईट होती. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी 300 थाळीचं मोफत आयोजन केलं होतं. मग त्यानंतर आम्ही सन्माननीय उपनेते विजयजी नाटासाहेबांशी चर्चा केली की साहेब असं आपल्याला करायचं आहे. मग या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून घोडेकर असतील, मोरे असतील, आम्ही सर्व मंडळींनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी विचार केला की आपण 300 थाळीमध्ये या ठिकाणी पुरत नाहीत. मग आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून नाटासाहेब बोलले की आपण 200 थाळीचं आयोजन करू. अजून जर वाढल्या 200 पेक्षा 300 जरी वाढल्या तरी आपण या ठिकाणी शिवसेना नवी मुंबईच्या वतीने, नाटासाहेबाच्या वतीने आयोजन करू. कारण हे आमचं कर्तव्य आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आज तुम्ही बघितलं असेल 24/7 काम करतात. मग आमचं पण शिवसैनिकांचं, पदाधिकाऱ्यांचं एक कर्तव्य आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही हे आयोजन केलेलं आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल 400 ते 500 लोक या ठिकाणी मोफत शिवथाळीचा लाभ घेतात. आणि उद्या जरी अजूनही कमी पडली तर नाटासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही अजून आयोजन करू. मी महाराष्ट्रातील जनतेला आवाहन करेन
की आज तुम्ही शिवथाळीवर येऊन बघा, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत की आज हॉटेल बंद आहेत, पैशाचं उत्पन्नाचा सोर्स नाही. पण महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जे दोन घास, म्हणजे महाराष्ट्रातला एकही व्यक्ती उपाशी झोपू शकत नाही. विरोधी पक्षाला मी सांगेन, तुम्ही प्रत्येक शिवथाळीवर जाऊन बघा, तिथल्या जो माणूस मोफत ज्यावेळेला अन्न खातो त्याची प्रतिक्रिया ऐका, आणि त्यावेळेला तुम्हाला समजेल की आज महाराष्ट्रातील जनता विरोधी पक्षानं किती चिडली. तुम्ही काम करा, आज ही परिस्थिती राजकारणाची नाही, पण या प्रत्येक व्यक्ती ज्यावेळेला अन्न खातो, शिवथाळीचं भोजन करतो, तो महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना अगदी आशीर्वाद देतोय, आणि विरोधी पक्षाला अक्षरशः शिव्या घालतो. त्याचं कारण आहे की प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू. आज महाराष्ट्रामध्ये एवढा करोना पसरलेला आहे, नवी मुंबईमध्ये बेड नाही, महाराष्ट्रामध्ये बेड नाही, व्हेंटिलेटर बेड नाही, ICU बेड नाही, अशी परिस्थिती असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या सर्व करोनासारख्या महामारीला तोंड देतात, आणि आज त्यांनी हे आयोजन केलं होतं 1 वर्षापूर्वी. आज त्याचं खरोखर महाराष्ट्रातील नागरिक, गोरगरीब जनता, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव साहेबांना आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, महाविकास आघाडीला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मी अभिनंदन करेन ते सन्माननीय उपनेते विजयजी नाटासाहेब यांचं, कारण ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री जसं 24/7 काम करतात, खासदार साहेब काम करतात, तसंच शिवसेनेचे उपनेते 24/7 काम करतात, आणि आम्हाला कुठली गोष्ट आम्ही एखादी विचारली की ते नाही म्हणतच नाही, आणि त्याच्या आयोजनाखाली आम्ही करत आहे. का या ठिकाणी कुठला राजकारणाचा विषय नाही, पण आमचं पण एक कर्तव्य. शिवसेना प्रमुख महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एवढं काम करतात, मग दिलीप घोडेकर असतील, आम्ही असतील, सर्व शिवसेनेचे जिल्हाप्रमुख असतील, सर्व जिल्हा संघटक असतील, सर्व नगरसेवक असतील, शिवसैनिक हा प्रत्येक नवी मुंबईचा शिवसैनिक गेली 1 ते 1.5 वर्ष 1.25 वर्ष एवढं काम करतो आहे, आणि त्यातलाच हा जे आमचा एक कर्तव्याची जबाबदारी आज या ठिकाणी मी पार करण्याची आम्हाला संधी दिली. प्रथमतः मी नाटासाहेबाचं अभिनंदन करेन, आणि शिवसेना नवी मुंबईच्या वतीने या ठिकाणी येणाऱ्या काळात, महिना असू द्या, 15 दिवस असू द्या, 20 दिवस असू द्या, जोपर्यंत लॉकडाऊन आहे तोपर्यंत शिवसेनेच्या माध्यमातून 200 लोक असू द्या, 300 लोक असू द्या, 400 लोक असतील, या शिवथाळीवर आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी मोफत अन्नधान्य देऊ. खरं वास्तव तर आपल्या सर्वांना कल्पना आहे, आज गेली 1 वर्ष कोरोनाच्या महामारीमुळं संपूर्ण भारतभर नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा या कोरोनाने हाहाकार माजवला आहे. आपण पाहता पहिला लॉकडाऊन हा महाराष्ट्रात लागला गेला, त्यावेळेसुद्धा ह्या लॉकडाऊन काळामध्ये अचानक लॉकडाऊन लागल्यामुळं बरेचसे गोरगरीब लोकांचा त्या ठिकाणी रोजगार गेला, आणि त्यावेळेसुद्धा संपूर्ण महाराष्ट्रभर आपण नवी मुंबईच्या माध्यमातून म्हणा, आदरणीय शिवसेना उपनेते विजय नाटासाहेब यांच्या माध्यमातून गोरगरिबांना अन्नधान्याचं वाटप केलं. दिवाळीमध्ये सुद्धा लोकांना दिवाळी सण साजरा करता यावा म्हणून दिवाळीचं फराळ बनवण्यासाठी दिवाळीचं म्हणजे वस्तूंचं वाटप, फराळांच्या वस्तूचं वाटप केलं गेलं. आजसुद्धा आपण पाहतो आहे की पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये कोरोनाने हाहाकार केलेला आहे, आणि या ठिकाणी आपल्या सर्वांना कल्पना आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी ही शिवभोजन थाळी महाराष्ट्र शासनाच्या वतीने चालू केली. ज्यावेळेस ही शिवभोजन थाळी महाराष्ट्राच्या वतीने चालू केली तेव्हा विरोधकांनी या थाळीवर चर्चा केली, आणि त्यावेळेस असं की शिवभोजन थाळी काय उपयोग होणार, शिवभोजन थाळी कोण खाणार, अशा पद्धतीच्या चेष्टा त्या ठिकाणी विरोधकांच्या वतीने होत होत्या. पण आज आपण पाहताय ही शिवभोजन थाळी उद्धवजी साहेबांनी चालू केली, खरोखर त्यांचा दूरदृष्टी त्यांच्या याच्यातून दिसून येते. आज या कोरोना काळामध्ये ही शिवभोजन थाळी गोरगरिबांची खरा आधार बनलेली आहे. रिकाम्या थाळ्या वाजून त्या ठिकाणी लोकांची पोटं भरत नाहीत. आज आपण पाहतो ही महाराष्ट्र शासनाने आदरणीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब असतील, आदरणीय अजितदादा पवार असतील, आदरणीय आरोग्यमंत्री टोपे साहेब असतील, आपल्या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, खासदार राजनजी विचारे असतील, आपले शिवसेना उपनेते विजयजी नाटासाहेब असतील, आणि शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, मग जिल्हाप्रमुख, उपजिल्हाप्रमुख, आपण सर्व नवी मुंबईचे पदाधिकारी या ठिकाणी या कोरोना काळामध्ये काम करताना दिसत आहोत. आज ही शिवभोजन थाळी ही संकल्पना आम्ही आदरणीय विजयजी नाटासाहेब यांच्याकडे मांडली, आणि त्यांनी आम्ही बोलताच त्यांनी त्या ठिकाणी होकार दिला की त्या ठिकाणी किती खर्च येऊ द्या, कारण 300 थाळी महाराष्ट्र शासनाच्या वतीने या ठिकाणी देण्यात येत आहे मोफत. परंतु त्या 300 थाळी संपल्यानंतरसुद्धा अनेक लोक त्या ठिकाणी उपाशीपोटी ती थाळी मिळेल की म्हणून या आशेने या ठिकाणी येत होते. त्या ठिकाणी थाळी संपल्यानंतर त्यांना थाळी देऊ शकत नव्हतो. मग आमचे हे जे शिवथाळी भोजन जे केंद्र चालवतात, आमचे शिवसेनेचे उपशहरप्रमुख आदरणीय संतोषजी मोरे यांनी संकल्पना मांडली की आपण या ठिकाणी जर 300 थाळी संपल्यानंतर अनेक आलेल्या लोकांना त्या ठिकाणी थाळी देऊ शकलो तर आपल्याला त्या ठिकाणी खरोखर गोरगरिबांना आधार दिल्यासारखं होईल, त्यांचं पुण्य आपल्याला लागेल. म्हणून शिवसेना उपनेते आदरणीय विजयजी नाटासाहेब असतील, आमचे विजयराव शिवसेना शहरप्रमुख असतील,
आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी ठरवले की या ठिकाणी 300 थाळी संपल्यानंतर 200 थाळी आपण या ठिकाणी आलेल्या गरजू लोकांना द्यायच्या. जोपर्यंत लॉकडाऊन चालू असेल तोपर्यंत या थाळी या ठिकाणी उपलब्ध केल्या जातील. आपण पाहताय लोकांची गर्दी या ठिकाणी तुडुंब आहे. खरोखर लोकांना, गोरगरिबांना या ठिकाणी हा एक आधार निर्माण झालेला आहे. आणि आत्ताच बघितलं, एका महिलेनी त्यांना त्यांचं रडू लपवू शकल्या नाहीत. आदरणीय उद्धवजी साहेबांबद्दल त्यांनी जो आदर या ठिकाणी व्यक्त केला, त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या भावना अनावर झाल्या. म्हणजे खरोखर हा एक महाराष्ट्राला असा एक मुख्यमंत्री लागला आहे की हिंदुजय सम्राट सहसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरेंचा पुत्र म्हणून उद्धवजी आज या ठिकाणी काम करत आहेत आणि गोरगरिबांचा आधार झालेला आहे. धन्यवाद. बरं, गरिबांसाठी पोट भरण्यासाठी भरतो तेवढ्या 2 रोट्या भात. हा, खुश आहेत. हा, शिवभोजन साहेब घेतलं. रोज घेता? हा, रोज घेतो. आणि एकदम चांगल्या पद्धतीने, म्हणजे हे बाहेर कमीत कमी 150 ते 200 रुपयाला सुद्धा भेटत नाही असं, म्हणजे चांगलं. आणि इथे आम्ही हॉटेलमध्ये काम करतो आणि त्यामुळे हे भेटल्यामुळं आम्ही 2 टाईम जीवन जगू शकतो चांगल्या पद्धतीत. आणि हे सर्व पदाधिकाऱ्यांचा आम्ही आभारी आहे, मुख्यमंत्री साहेबांचा आणि शिवसेना शाखा प्रमुख आणि उपशाखा प्रमुख सर्वांचा आम्ही आदर करतो. एकदम चांगल्या पद्धतीत केली आहे. याच्या मागं बी शिवसेनेने झुंका भाकरी केंद्र हे आयोजित केलेलं होतं. मागं हे परत चालू झालं. लोकांना असं वाटतं की खरंच अन्नदाते आहेत म्हणून आपले शिवसेना मुख्यमंत्री साहेब आणि सर्व इथले पदाधिकारी. 5 वाला खाना है जब से हमको यहाँ मिला है, बहुत एहसास है. है तो गरीबी जिंदगी, कभी मिलता नहीं कपड़ा उपड़ा उतनी और कुछ भी नहीं, खाने का भी नहीं. यहाँ जब से है ये 5 वाला खाना में हम लोग जी रहे और हमको बहुत बड़ा एहसास है 5 वाला खाने पे कि हमको मिल रहा है. अभी पहले 5 मिलता था, अभी फ्री है और वो भी बहुत बड़ा एहसास है हमको. जो भी हमको खाना दे रहा है वो अच्छा रहे और हमारा दुआ है. मैं अच्छा चाहता हूँ कि वो हमको 5 वाला खाना मिलता है, उसके लिए मैं अच्छा चाहता हूँ. मी रोज हे जेवण घेते, चांगलं असतं जेवण. उद्धव ठाकरेंनी भी आम्हाला सहकार्य केलं, चांगलं जेवण भेटतंय. पहिलं 5 रुपयात जेवण भेटत होतं, आता आम्हाला फ्रीमध्ये जेवण भेटतंय. हां, हो, आम्ही एकदम खुश आहोत त्याच्यामध्ये. चांगले असते म्हणून आम्ही रोज येतो, घेऊन जातो. मी FMC मार्केटला साफसफाई कामगारी नाही, जेवण व्यवस्थित भेटते. पहिलं 5 रुपये भेटत, आता भेटतंय मोफत. एकदम भारी, एकदम उद्धव ठाकरेची मला अपेक्षा वाटते, थोडीशी छान वाटते मला. गोरगरिबाची एकदम आम्हाला एकदम अति इच्छा वाटते, चांगली मस्त वाटते. आमचे संरक्षण करतात, मस्त भारी करतात. हे जेवण जसं सुरू झालंय तसे अख्खी हे मार्केटमधलं लोक जगतं. मान्य उद्धव ठाकरेंनी एकदम भारी काम केलेलं आहे गरिबासाठी. गरीब जगावं करोनातनं. आम्ही TV ला तर बघतो साहेब, पण रडू येते एक एक दिवस. त्यांनी लय भारी काम केलेलं आहे जेवणासाठी. साफसफाईला आम्ही तर आहे, आम्हाला जेवण फ्री आहे, येतो जेवण घेऊन जातो. उद्धव ठाकरेसारखं काम कोणीच करू शकत नाही. मी ऐकते बातम्या त्यांच्या, खास दर दिवस बरं वाटतं, रडू येते. काय करायचं साहेब, त्यांचं पण तोंड एवढं झालेलं आहे. जनता माझी कशी जगेल, कशी राहील भारत देश माझा. काय करायचं साहेब, कधी जिंदगीला असला रोग आलेला नाही, कसला रोग आलाही TV ला तोंड त्यांचं हेवढं असते, भाषेनावर येते तर शेत कामाला रडू येत आहे का माहीत. मी घरी रडते ते बातमी ऐकून. माझी बहिणींनी काय मला बघा, ते तर विचारूच नका आणि त्यांचं काढू नका. बस उद्धव ठाकरेचं मला विचारा, मी सांगते तुम्हाला. उद्धव ठाकरे ना एकदम भारी माणूस आहे. ते फडणवीसाचं मला सांगू नका. व्हिडिओ लिस्ट सुमित रेणूसह श्वेता भोईरांचा रिपोर्ट, आवाज टुडे, नवी मुंबई. सबस्क्राइब टू आवाज टुडे. Click on the bell icon for latest national and international buzzing news.